हॅलो मंडळी, आज आपण नागचाफा जो आहे तो कटिंगपासून कसा बनवता येईल ते पाहूयात। खूप इझी आहे। कोणतीही चाफ्या व्हरायटीची जी कटिंग आहे ती ग्रो करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती जेव्हा आपण कट करतोय कंपल्सरी ती एक दिवस जी आहे ती रूम टेम्परेचरला सुकवून घ्यायची आहे, जिथून ती कटिंग आपण कट केली आहे। तेव्हाच ती कटिंग सक्सेसफुली ग्रो होते आणि रूट डेव्हलप होतात। आहे तशी ओली कटिंग जर तुम्ही लावाल तर ती कटिंग सडून जाते, खराब होऊन जाते। त्यामुळे कटिंग एक दिवस रूम टेम्परेचरला सुकवून घेणं खूप महत्त्वाचं आहे। तर या कटिंग्स मी रूम टेम्परेचरला एक दिवस अशा छान सुकवून घेतल्या आहेत। तर या कटिंग्सना रूट छान डेव्हलप होतं आणि त्या उत्तम अशा सर्वाइव्ह होतात, सक्सेसफुल होतात। तर आपण त्या आता लावून घेऊयात मातीच्या मिश्रणात। तर इथे मी हळदपूड वापरणार आहे, रूटिंग हार्मोन, कारण कटिंग जी आहे ती खराब होऊन जाऊ नये म्हणून आणि रूट डेव्हलप होण्यास मदत होते। तर तुम्ही दालचिनीची पूड, हळद पूड रूटिंग हार्मोन म्हणून वापरू शकता चाफ्या प्लांट व्हरायटीची कटिंग ग्रो करताना। नर्सरीज बॅग वापरल्या आहेत। मी बरेच प्लांट गिफ्ट करते, त्यामुळे रिपॉटिंगचा शॉक लागू नये म्हणून मी त्या डायरेक्टली नर्सरी बॅग्समध्येच लावते मी, आणि त्या कटिंग्स गिफ्ट करायला इझी होतात। तर नागचाफ्याच्या कटिंग्स अशा आपण कोणत्याही कंटेनरमध्ये तुम्ही लावू शकता। तुम्ही अशा बॅग्समध्ये छोट्या ग्रो करू शकता। जे काही असेल तुमच्याकडे त्यात तुम्ही त्या ग्रो करायच्या आहेत। तर कटिंग जी आहे ती साधारण 2 महिने लागतात तिचं छान रूट डेव्हलप होण्यासाठी। फ्लावर्स खूप सुंदर आणि युनिक आहेत नागचाफ्याचे, आणि खूप सुंदर हा प्लांट आहे। एकदा तुम्ही हा लावाल तर तुमच्याकडे परमनंट प्लांट हा होऊन जातो। एव्हरग्रीन प्लांट आहे आणि खूप सुंदर त्याचे फ्लावर्स असतात। युनिक आहे, त्याची पानं सुद्धा नागचाफ्याची वेगळी आहेत। तर पाणी द्यायचं कटिंग्सना आणि योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी आपले जे ह्या कॅरी बॅग्स किंवा नर्सरी बॅग्स ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत। कटिंग ग्रो होण्यासाठी पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे 3 ते 4 तासांचं ऊन मिळेल अशा ठिकाणी या कटिंग्स आपण ठेवायच्या आहेत। तसेच 2 महिने झाल्यानंतर आपली कटिंग जी आहे ती साधारण छान डेव्हलप होते। सर्व पानं मी रिमूव्ह केली होती कटिंगची, ही नवीन स्प्राउटिंग त्याला आली आहे। रूट हे डेव्हलप झालेलं असणार आहे, पाहून घेऊयात। तर साधारण छोटंसं रूट त्याला डेव्हलप झालेलं आहे। तुम्ही अशी कटिंग डेव्हलप करून कुंडीमध्ये ग्रो करू शकता हे प्लांट, किंवा तुम्ही डायरेक्ट जमिनीमध्ये सुद्धा हे प्लांट ग्रो करू शकता। तुम्ही डायरेक्ट कटिंग जमिनीमध्ये सुद्धा लावू शकता, पण त्याचा मॉइश्चर, सूर्यप्रकाश जो आहे तो तुम्हाला छान मेंटेन करता आला पाहिजे। बऱ्याचदा डायरेक्ट कटिंग जमिनीमध्ये लावल्यामुळे एक्सेस वॉटर, एक्सेस सनलाईटमुळे आपण कटिंग्स गमावू शकतो। त्यामुळे अशा सेपरेट बॅग्समध्येच त्या ग्रो करून लावणं कधीही योग्य आहे। तर जमिनीमध्ये मी हा नागचाफा लावून घेतलेला आहे। तर होम गार्डनमध्ये तो मी रिपॉट केलेला आहे, त्याचं रोप बनवू।